आता बातमी रत्नागिरीमधून येते. रत्नागिरीत बंडखोर आमदार उदय सामंत यांच्या मतदारसंघात शिवसेनेचा मेळावा पार पडतोय. मेळाव्यात शिवसेनेचे नेते राजन साळवी, खासदार विनायक राऊत उपस्थित आहेत. मोठ्या संख्येने दक्षिण रत्नागिरीमधले शिवसैनिक या मेळाव्याला उपस्थित आहेत. रत्नागिरीमध्ये एक प्रकारे हे शिवसेनेचं शक्ती प्रदर्शनच सुरू आहे. आणि याचीच ताजी अपडेट घेऊया अमोल मोरे यांच्याकडनं. अमोल, बंडखोरीनंतरचा हा मेळावा कसा प्रतिसाद मिळतोय, मेळाव्यात कोणकोणते नेते उपस्थित आहेत? अश्विन, उदय सामंत जे या मतदारसंघाचे आमदार आहेत ते सध्या बंडखोरांसोबत शिंदे गटात सामील झालेले आहेत. अद्याप देखील उदय सामंत रत्नागिरी इथे आलेले नाही आहेत, पण आत्ता एकंदरीत निर्धार मेळावा जो आहे तो शिवसैनिकांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खासदार जे विनायक राऊत आहेत ते आहेत या ठिकाणी उपस्थित. उपनेते राजन साळवी या ठिकाणी सध्या उपस्थित आहेत. सुधीर मोरे जे संपर्क प्रमुख आहेत किंवा इतर जे काही जुने पदाधिकारी आहेत ते सध्या पुन्हा एकदा ॲक्टिव्ह झाल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येतं आहे. एकंदरीत उदय सामंत यांची या भागातली ताकद, मंत्री, आमदार अशी एकंदरीत कारकीर्द राहिलेली आहे. आणि अशा वेळेला शिवसेना कुठंतरी एक मेसेज देऊ पाहत आहे की तळागाळातला शिवसैनिक अद्याप देखील शिवसेनेसोबतच आहे. आणि यासाठीच हा मेळावा आयोजित केलेला आहे. म्हणजे नाचणे रोड जे रत्नागिरीपासून जवळच आहे त्या ठिकाणी दृश्य आहे. म्हणजे महिला पदाधिकारी असतील किंवा अगदी पुरुष पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मुख्य गोष्ट अशी आहे की सध्या हॉलमध्ये येण्यासाठी देखील जागा नाहीये. इतक्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी जे पदाधिकारी शिवसेनेचे उपस्थित आहेत आणि शिवसेना सध्याच्या घडीला जोरदार शक्ती प्रदर्शन करताना आपल्याला आता या ठिकाणी दिसून येते. अश्विन, अमोल, या सगळ्या संदर्भातली ताजी अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.